आपल्या देशातील युवक जोपर्यंत देशाच्या उभारणीच्या कार्यामध्ये सहभाग घेणार नाही तोपर्यंत देशामध्ये खऱ्या अर्थाने बदल घडणार नाही असं आम्हाला वाटतं। आणि आज त्या कार्याची सुरुवात इथून झालेली आहे, म्हणून अतिशय आनंदाचा दिवस आहे। आणि इथून पुढे MIT आर्ट डिझाईन टेक्नॉलॉजी विद्यापीठाचे विद्यार्थी वारंवार अशा अभियानामध्ये भाग घेतील आणि देश पुनरुभारणीच्या कामामध्ये त्यांचा सहयोग देतील। ये जो स्वच्छता अभियान है, यही एक तरीका है भारत को आगे ले जाने का, भारत को विश्व में अपना एक स्थान दिलाने का। और रेलवेज़ प्रगति और उत्थान का एक बहुत अनूठा अंग है इस देश का। हमने इन छात्रों से अपेक्षा की है कि वो जितने भी हमारे पैसेंजर्स हैं और ग्राहक हैं उन्हें ये काउंसलिंग करेंगे कि स्वच्छता कितना महत्वपूर्ण है, ट्रेनों से लिटरिंग न करें, स्पिटिंग न करें और बायो टॉयलेट में कोई भी कचरा न फेंकें। और मुझे पूर्ण विश्वास है कि पूना मंडल और भारतीय रेल बहुत स्वच्छ होगा। स्वच्छ रेल स्वच्छ भारत। लोकसहभागातून लोकपरिवर्तन ह्या उपक्रमाअंतर्गत आणि 2 ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत भारतीय रेल्वे पुणे विभाग आणि MIT ADT युनिव्हर्सिटी यांच्या संयोगाने आपण स्वच्छता जागरूकता अभियान हे पुणे स्टेशनवरती राबवलं आहे।